Chapter 2.4 The Lion and the Mouse. Tell a tale. सिंह आणि उंदीर. गोष्ट सांग. A. Listen, repeat and enact. ऐक, परत म्हण आणि कृती कर. Once a lion was sleeping under a tree. A mouse saw him. He ran up the lion's tail and climbed on his back. He jumped all over his body. He started sliding down the lion's face again and again. एकदा एक सिंह झाडाखाली झोपला होता. एका उंदराने त्याला पाहिलं. तो सिंहाच्या शेपटीवर धावला आणि त्यावरून त्याच्या पाठीवर चढला. आणि काय, त्याने त्याच्या अंगावर उड्या मारायला सुरुवात केली. तो सिंहाच्या चेहऱ्यावरून पुन्हा पुन्हा घसरू लागला. The lion got up. He got very angry. He caught the little mouse in his paw. He said angrily, "You naughty mouse, how dare you disturb me? Now see how I punish you. I will eat you." तो सिंह उठला. तो खूप रागावला. त्याने त्याच्या पंजात त्या इवल्याशा उंदराला पकडले. रागाने तो म्हणाला, "हे खोडकर उंदरा, तुझी हिम्मत कशी झाली मला त्रास द्यायची? आता बघच, मी तुला कशी शिक्षा करतो. मी तुला खाऊन टाकणार." The mouse was afraid. He started trembling. He pleaded, "Oh lion, the king of jungle, I'm really sorry. Please forgive me. Please let me go. I will help you someday." उंदीर घाबरला आणि तो गयावया करू लागला. तो कळकळीने म्हणाला, "हे जंगलच्या राजा, मी तुझी क्षमा मागतो. कृपया मला माफ कर. मला जाऊ दे. मी कधी ना कधी एक दिवस तुला नक्की मदत करेन." The lion laughed and said, "Oh really? You little mouse? How can you help me? That's so funny. Anyway, go. Get away from here." Then he set the mouse free. सिंह जोराने हसला आणि म्हणाला, "खरंच, तू तर इवलासा उंदीर. तू काय माझी मदत करणार? हे फारच मजेशीर आहे. ठीक आहे, जाऊ दे. तू जा. इथून ताबडतोब निघून जा." आणि त्याने उंदराला पंजातून सोडून दिले. "Thank you, friend. Thank you so much," said the mouse and ran away quickly. "आभारी आहे मित्रा, खूप खूप आभारी आहे," असे म्हणून उंदराने धूम ठोकली. A few days later, the lion was caught in a hunter's net. He was roaring loudly. The mouse heard it and ran to the lion. He saw the lion caught in the net. He called his friends. All the mice came together and nibbled the big net with their sharp teeth. They set the lion free. The lion said, "Thank you, dear little mouse. You saved my life." काही दिवसानंतर तो सिंह शिकाऱ्याच्या जाळ्यात सापडला. तो जोरजोराने गर्जना करू लागला. त्या उंदराने ते ऐकलं आणि तो सिंहाजवळ पोहोचला. आणि त्याने पाहिलं तर काय, सिंह शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला होता. त्याने लगेच त्याच्या सर्व मित्रांना बोलवलं. सर्व उंदरांनी मिळून ते मोठे जाळे त्यांच्या तीक्ष्ण दातांनी कुरतडून टाकले आणि त्यांनी सिंहाची जाळ्यातून सुटका केली. सिंह त्या उंदराला म्हणाला, "आभारी आहे माझ्या छोट्या मित्रा, तू माझे जीवन वाचवलेस." B. Look and say. पहा आणि म्हण. Lion. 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 म्हणजे सिंह. Mouse. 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 म्हणजे उंदीर. Little. Little.
little, म्हणजे लहान. please, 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 म्हणजे कृपया. sorry, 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 म्हणजे क्षमस्व. thank you, Thankyu, thank you, म्हणजे धन्यवाद किंवा आभारी आहे. very, very, म्हणजे खूप. away, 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 म्हणजे बाजूला.